नमस्कार. पोटोबा या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आणि माझी आई आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत करतो. आज आपण बनवणार आहोत पिवळ्या बटाट्याची भाजी. ही अतिशय साधी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. त्यासाठी लागणारं साहित्य खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. तर आता आपण कृतीकडे वळणार आहोत. तर सर्वप्रथम आपण एका कढईमध्ये 2 ते 3 टेबलस्पून तेल गरम करून घेतलं आहे. तेल गरम झाल्यावर आपण त्याच्यामध्ये राई घातली 1 टीस्पून, जिरा घातला 1 टीस्पून, हिंग आहे चिमूटभर. आपण राई जिरा चांगला तडतडू देणार आहोत. बघू शकता राई जिरा चांगला तडतडला. त्याच्यामध्ये आपण गॅस कमी करू आणि थोडासा कढीपत्ता घालणार आहोत. मिरच्या घेतल्या आपण 3 ते 4 बारीक चिरून घेतलेल्या. अद्रक घेतले आपण बारीक चिरून घेतलेलं. ते आता आपण 1 मिनिट व्यवस्थित अद्रक आणि मिरची आहे ती तेलामध्ये परतून घेणार आहोत. तुम्हाला अद्रक नसेल आवडत तुम्ही नाही घातला तरी चालेल. औषध आपण अद्रक आणि मिरची 1 मिनिट चांगली तेलामध्ये परतून घेतले. त्याच्यामध्ये आपण हळद घालणार आहोत. हळद आपण शेवटी घालायची, नंतर हळद आधी घातली तर हळद करपू शकते, त्यासाठी आपण हळद शेवटी घातली. तो औषध आपण हळद आता व्यवस्थित परतून घेतली. कांदा घातला आपण 1 बारीक चिरून घेतलेला. तो यात आपण 2 ते 3 मिनटं चांगला गुलाबीसर होईपर्यंत कांदा आहे तो परतून घेणार आहोत. बघू शकता आपण कांदा 2 ते 3 मिनटं चांगला गुलाबीसर होईपर्यंत परतून घेतला आहे. त्याच्यामध्ये आपण आता टमाटर घालणार आहोत. टमाटर ऑप्शनल आहे. तुम्हाला बटाट्याच्या भाजीमध्ये टमाटर नसेल आवडत तुम्ही नाही घातला तरी चालेल. औषध आपण टमाटरही आता 4 ते 5 मिनटं चांगला शिजवून घेतला आहे. टमाटरही चांगला सॉफ्ट आणि मशी असा झाला आहे. तर आपण त्याच्यामध्ये आता जे बटाटे शिजवून घेतले आहेत ते घालणार आहोत. आपण इथे 3 बटाटे शिजवून त्यातले साल काढून ते बारीक चिरून घेतले होते. ते आता आपण भाजीमध्ये व्यवस्थित परतून घेणार आहोत. मस्त अशी आपली भाजी दिसत आहे. तर आपण त्याच्यात आता चवीनुसार थोडंसं मीठ घालणार आहोत. ते आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. ही भाजी अतिशय सोपी आहे, कोणीही बनवू शकतो. अशी झटपट होणारी अशी बटाट्याची भाजी आहे. पण त्याच्यामध्ये आता शेवटी थोडीशी आता वरून चवीपुरती कसुरी मेथी घालणार आहोत. ती व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मस्त अशी आपली बटाट्याची भाजी दिसत आहे. भाजी तुम्ही पुरीबरोबर चपातीबरोबर किंवा डोश्यावर खाली तरी मस्तच लागते. तर आपण झाकण ठेवून 5 मिनटात ती भाजी आहे ती वाफवून घेणार आहोत. 5 ते 6 मिनटात ती आपली भाजी रेडी होईल. गोष्ट 5 मिनटात आपण झाकून उडून बघूया. गोष्ट मस्त अशी आपली भाजी तयार आहे. बटाटे आपण गॅस बंद केला आहे. आपण त्याच्यावर थोडीशी आता सजावटीपुरते कोथिंबीर घालणार आहोत. अशा प्रकारे आपली झटपट होणारी अशी बटाट्याची भाजी तयार आहे. ही भाजी तुम्ही सकाळीच्या डब्याला नेली तरी चालेल. त्याचं रात्री बटाटे शिजवून ठेवले आणि सकाळी पटकन ही भाजी उठून केली तरी भाजी पटकन होते. त्यामुळे आपण ही भाजी तुम्ही नक्की करून बघा आणि आम्हाला कळवा. जर तुम्हाला आमची रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉनला क्लिक करा. त्यामुळे आमच्या नवीन सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळतील. चालतं मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत धन्यवाद.